हे अनंत कोटी परमेश्वरा निर्विकार हरिहरा ब्रह्मांड नायका मधुसूदन मधुकेत भारी भक्तवत्सला दीन दयाळा या नारदाचा तुला सारे परमेश्वरा. अरे भक्ती मार्ग किती साधा आणि सोपा आहे. प्रत्येक भक्ताला समजण्यासाठी देवा स्वर्ग मृत्यू पाताळ त्यांनी तलात आमचे एक साथी प्रमाणे सज्जनांचा उद्धार देवा आणि दुर्जनांचा रास त्याचप्रमाणे देवा भक्तांच्या भक्ती तेज आणि दैवताचं दैवी प्राबल्य सतेज राखण्यासाठी आमची पाठपीठ चले. म्हणून भक्त हो मनोभावेच्या भक्तांची भक्ती करा आणि तुमच्या संसारात सुख शांती आरोग्य धान्य अशा त्या परमेश्वराजवळ लीन व्हा आणि भक्ती मार्ग अखंड ठेवा. भक्ती मार्ग अखंड ठेवा. भक्ती मार्ग अखंड ठेवा. ज्या अयोध्येत पुण्याचा संचोर आहे त्या अयोध्येत
पापाचरण घडवण्यासाठी मूर्तमेढ मी रुजवणार आहे. हे पा मंदिर, त्या मंदिराच्या ठिकाणी तो ब्राह्मण जातोय. काय करतोय? मंदिरात प्रवेश करण्याअगोदर पहिल्या पायरीवर उदक हाती घेतोय. काय म्हणतो? तो उदक हाती घेऊन आपले चरण धुतोय. चरण मुडीच्या भावाला धुतोय. मग चरण धुतले गेले नाही याच्यासाठी त्या हल्लीचा माझ्या राज्यात गरीब श्रीमंत अभाववृद्ध प्रजाजन हे व्रत आचरणात आणतायत. राजाच्या आज्ञेचं तंतोतंत पालन सारेजण करतायत. आणि म्हणूनच हे सर्व पाहिल्याच्या नंतर हे व्रत असंच यथासांग यथाविधी आमच्यात पूर्ण होऊ द्या. अशीच हे वैकुंठीच्या नारायणा तुझ्या चरणी आमची प्रार्थना. तुझ्या चरणी आमची ओम नमो नारायण. ओम नमो नारायण. ओम नमो नारायण. हे देवा नारायण तुझ्या चरणी राजा रुक्मांग दत्ता शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विद्याधारं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी विद्यार्थं वन्दे
सावलीकडे जर का पाहिलं असेल तर दैवी तेजाची प्रभा मला एकसारखी दिसते. माझ्या वैकुंठीच्या नारायणाच्या हे पुण्य प्राबल्य आज म्हणावं लागेल. मग माझा देव जर का यदा कदाचित मला दर्शन देण्यासाठी आला असेल तर त्याचं स्वागत करणं भक्त म्हणून माझं कर्तव्य आहे. माझी शंका रास्त ठरली. ज्याप्रमाणे माझ्या मनात शंका निर्माण झाली त्याचप्रमाणे मी नमस्कार करता क्षणी ज्याच्या अवतीभोवती दैवी तेजाची प्रभा मला दिसते, ना आकाशाला डोकं ना भूमीला पाय अशा तऱ्हेची ही दैवी प्रभा माझ्या समोर उभी झाली. पुन्हा नमस्कार करतोय. आशीर्वचन धन्य धन्यस तू. या देवतेचं नाव कळेल का मला? कोण? ज्या देवतेला नमस्कार केला ती दुसरी तिसरी देवता नसून कल्प विकल्पाची देवता कलिले. तुमचं आगमन या अयोध्येत झालं. मला सांगावं आत्मविश्वास मला तुमच्या सारख्या देवतेला मी कमी लेखत नाही, पण कलिदेव म्हणजे कोणी सामान्य नव्हे. कलिदेव समोर दिसता क्षणी इतरांप्रमाणे माझंही मन भित्र बनलंय. मला सांगा या अयोध्येत तुम्ही कसे काय येऊ शकता? याच्या मुळात त्याच प्रकारचं कारण घडलंय. असं कोणतं कारण? केवळ राजकर्त्यात माझ्या येण्याला कारण तो आहे. मी? हा, कसं काय? एकच त्या अगोदर मी या तुझ्या पुण्यमय भूमीत कोणत्या प्रवेश केला ऐकायचंय मला. या तुझ्या प्रश्नाचं उत्तर हो. मी अयोध्येच्या टेहळणी करत असतेवेळी त्या समोर दिसणारे मंदिर, त्या मंदिरात पूजा करणारे ते ब्राह्मण त्या मंदिरात ज्यावेळी प्रवेश करत होता त्यावेळी पाय धुण्यासाठी पाणी केवळ पुढच्या पावलावर टाकलं. अर्धवट पाय धुतले त्या ठिकाणी मला प्रवेश मिळाला. म्हणजे अशा तऱ्हेनं संधी मिळता क्षणी त्या ब्राह्मणाच्या देहातून माझ्या या अयोध्येत प्रवेश करण्यासाठी तत्पर झाला. आणि तुझ्यापर्यंत येण्यासाठी केवळ तूच कारणीभूत ठरला. तो कसा काय? आकाश मार्गाने मी जात होतो. हा, मला जाणून बुजून नमस्कार केला. बरोबर आहे. तुझ्या कर्मी मला इथं प्रवेश करण्यासाठी समोर जे काही दृश्य दिसलं त्या दृश्यानुसार नमस्कार करणं मला क्रमप्राप्त होतं. कारण दैवी तेजाची प्रभा मला दिसली म्हणून मी नमस्कार केला. आणि म्हणूनच माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथं आला आहात. मग कलिदेव आपण म्हणजे कोणी सामान्य नव्हे. आमची योग्यता आपली पात्रता मी जाणतो. याच्यासाठी माझ्या विनंतीला मान देऊन जसे आपण इथं आलात ना त्याचप्रमाणे माझी आपल्याला आता कळकळीची विनंती आहे. अशी कोणती? क्षमाच विलंबना नव्हता. या कलिदेवतेनं या भक्तासाठी राजा रुक्मांगनासाठी त्याच्या लाख प्रजाजनांसाठी या अयोध्येतून निघून जावं ही माझी विनंती आहे. या इथून जाण्यासाठी मी माझ्या मर्जीनं पुरुष जाईल. कलिदेव असा कोणता स्वार्थ तुम्हाला साधायचा आहे होय देव? मला म्हणून ज्या ठिकाणी कलिदेव गेले त्या ठिकाणी काही ना काहीतरी अनर्थ घडतोय. बापाच्या मूर्तिमंत म्हणलेच कलिदेव. मग कलिदेव राजकर्त्याच्या विनंतीला आपण मान द्यावा असं मला वाटतं. याच्यासाठी चला नाही. माझ्या या राज्याला मानायचं नाही. पुण्या गोविंदाला नांदणारी माझी ही प्रजा कुणाचा हेवा दावा कुणी करत नाही. निस्वार्थपणे एकमेकांना सहाय्य करत असताना तुमची छाया जर का या माझ्या राज्यात राहिली तर सारेजण एकमेकाशी भांडण केल्याशिवाय राहणार नाही. एकत्रित राहणार, एकोपा राहणार नाही. याच्यासाठी जाऊन पर्यंत तुम्ही केवळ माझा उद्दिष्ट साधण्यासाठी यावेळी तुझ्या मला इथे यावं लागेल. पहिले मी जाईन तो एका शब्दावर. कोणत्या? जर का माझ्या प्रमाणात जर का तू वागण्यास सिद्ध झाला असेल तरच मी इथून जाईल. हे पहा
पहा, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी वागेन, पण राजनीतीला एवढंच नव्हे तर माझ्या राज्य कारभाराला 4 तत्व 4 पुरुषार्थ यांच्या योग्यकडून साजेल शोभेल असं जर का वर्तन ठेवण्यासाठी मला तुम्ही सांगत असाल तर ते मी मान्य करणार नाही. मला सांग रे राजकर्ता, बोला. सांप्रत तू व्रतस्थ आहे. खरंय, मीच नव्हे तर माझी लाख प्रजा ही व्रतस्थ आहे. होय ना? हो. सारा तुझ्या अयोध्येत व्रत वैकल्य चालू आहे. दिसतंयच आपल्याला. एकादशी सारखं महाव्रत तू आचरणात आणलाय आणि ते व्रत चालू असते वेळी तू भक्ती करतोयस. हो. आमची तुला नाही आहे. मग भक्ती करते वेळी प्रत्येकानं आपली इच्छा नव्हे तर आपला कोप आपला दंड दुसऱ्यावर लादू नये. बोलण्याचा अर्थ एकच, काय ते? तुझी भक्ती आचरणात आणली आहे. हो. हरिविनोद आचरणात आणलाय. काय चुकलं? तू म्हणे तुझ्या प्रजेवरही तो सत्तेचं जोखड लादलंय. हो, लादलंय मी. काय अधिकार तुला? राजकर्ता म्हणून अधिकार. स्वतंत्र इलाका घेण्याचा. हे पहा, सामान्य माणसाच्या बाबतीत जर का तुम्ही बोलला असाल तर ते मी मान्य केलं असतं. हो. कुणी कसं वागावं, काय करावं हा ज्याच्या त्याच्या मूलभूत हक्काचा प्रश्न आहे. कुणाचा व्यक्ती स्वतंत्र कुणी हिरावून घेऊ नये. पण मी सामान्य माणूस नाही, मी राजकर्ता आहे. ही लाख प्रजा यांचा पोशिंदा मी आहे. बाप या नात्यानं स्वतःच कल्याण करत असताना माझ्या प्रजेचं पुत्रवत पालन करण्यासाठी त्यांचंही कल्याण करणं मला क्रमप्राप्त आहे. आणि म्हणूनच आत्मउद्धार मला करायचाच आहे. पण आत्मउद्धारापेक्षा जगदोद्धार महत्वाचा आहे. म्हणून मी आहे तो माझा नसून माझ्या लाख प्रजाजनांचा आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्यासाठी झटणं माझं कर्तव्य आहे. आणि मी व्रतस्थ आहे, त्याचप्रमाणे प्रत्येकाने हे व्रत करावं. आणि जो कोणी ऐकणार नाही त्याच्यासाठी मी देहदंडाचं शासन राजकर्ता या नात्यानं त्या अधिकारानं ठेवलेलं आहे. तिथंच तू चुकलाय. कसं? अरे आत्मउद्धारास प्रमाणे जगउद्धार सुद्धा करण्याचं तू संबोधलाय. हो. मग मला सांग रे, काय तू एकट्यानं जे ठरविलंय पण या विश्वाचा होणार ते कसं? बोलण्याचा अर्थ एकच. बंद. यावेळी देवतांचं कार्य बंद पडलेलं आहे. देव हो, हा. देवतांचं कार्य जर का देवतांची भक्ती करत असताना बंद पडत असेल हा. तर भक्त आणि देव हे नातं आतापर्यंत या जगताच्या असं म्हणतात आश्रम राहिलं, त्या नात्याला काय महत्व राहिलं? मग मला सांगा, देव कुणी पुजिला? देवतानं. देव भक्ताने पूजिला तो भक्तराजानं. देवतांचा मोठेपणा वाढवला कुणी? भक्तानं. भक्ताने वाढवला. हो. आणि भक्ताने कोणाच्या जोरावर वाढवला असेल तर देव तेज आणि भक्ती तेज. अर्थात हे व्रत जे मी करतोय, माझी प्रजाजन व्रतस्थ आहे. ते कुणाचं व्रत आहे? वैकुंठीच्या नारायणाचं व्रत. मग वैकुंठीचा नारायण आणि तुम्ही देवतत्व यात मी भिन्नता मानत नाही. अर्थात या भक्तांचा तो अधिकार आहे. ही व्रत वैकल्य तुम्ही देवतांनी केला आहात आणि देवतांनी ठेवलेले व्रत वैकल्य पूर्ण करणं हे भक्तांचा अधिकार आहे. आणि त्या भक्तांच्या अधिकारात ढवळाढवळ करण्याचा अधिकार किंवा भक्तानं देवतांना जरी पूजलास आहे, भक्तानं व्रत वैकल्य जरी केले असेल तर त्याला सुद्धा मेधा मर्यादा आहे. आणि या विश्वाचा राजगड वळी चालण्यासाठी, विश्वाचा समतोल राखण्यासाठी, विश्वाचा विचार तुम्ही देवतांनी करावा. कारण स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे 3 तल आहेत. या विश्वाचा विश्वरूपी संसार, भक्तांचा संसार देवता पाहत आहेत. आणि देवतांची शक्ती वाढावी म्हणून व्रत आहेत, भक्ती आहे, नवविधा भक्ती आहे. मग ती भक्ती करण्यासाठी तुम्ही देवतांनीच आम्हाला प्राप्त केलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही भक्ती करतो. याच्यासाठी मी माणूस म्हणून जन्माला आलोय, तो मृत्यूलोकाच्या ठिकाणी. मर्यादेचं उल्लंघन माणूस या नात्यानं मी करणार नाही. मी जर शक्तीचा जोकात ठेवलाय ते पाताळात नाही, स्वर्गलोकातही नाही आणि दुसऱ्याच्या राज्यात नाही, माझ्या राज्यात मी केलं. तरी सुद्धा या विश्वाचा घटका मृत्यूलोक आहे आणि या विश्वाच्या घटकात देवतांचं वर्चस्व चालत आहे. आणि ते देवतांचं वर्चस्व चालू असल्यामुळं यावेळी तुझ्याच या राज्यामुळं यावेळी देवकार्य खंड
नाही, पण त्याच देवतांना वेळोवेळी मानवाची सुद्धा सहाय्य घ्यावं लागलेलं आहे. त्या पाताळेश्वराने काय केलं? स्वर्गावर स्वारी केली. देवेंद्र महाराज अधिपती, स्वर्ग लोकाचे देवतांचे अधिपती ते हतबल ठरले. त्यावेळी माणसानं तिथं जाऊन त्यांना सहाय्य केलंय आणि त्या पाताळेश्वरानं पळवून ठेवलेलं आहे. देवतांचा मोठेपणा मी कमी करणार नाही, पण माणसाची भक्ती ही दैवी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे मला या जगाला पटवून दाखवायचं. भक्तीला एवढं महत्व आहे, विलंब लागेल, पण भक्ती करत असताना भक्ती तेज देवतांची शक्ती दाखवून देते हे मला अश्वावून पाहायचंय. एक देवतातील अंश इथं तुला समजावण्यासाठी आलाय, तर त्या अंशाच्या मनाप्रमाणे वागलं नसेल काय तुझी यावेळी तुम्हा देवतांचा शिष्टाचार मला माहिती आहे. एखादा भक्त जर का शरण गेला ना तर त्या भक्ताला तुम्ही मरण देत नाही, कारण तुमचा वरदस्त असतो त्याच्या पाठीशी. पण दुसरी बाजू तुम्ही पडताळून पाहत नाही. दुसरा भक्त हा सुद्धा तुमचाच भक्त असतो, पण या देवतांसाठी तो तळमळत असतो. पण तुम्ही देवतांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी जो भक्ती सात्विक करतो त्या भक्ताला तुम्ही विसरतात. केवळ तुमचा मोठेपणा देवतांचा मोठेपणा वाढविण्यासाठी. हे केव्हा घडतं? त्या भक्ताला दर्शन देऊन त्याला उपकृत करण्यासाठी खास देवता सिद्ध होतात, लक्षात ठेव. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, तुम्ही देवतांचा विश्वाचा संसार पाहत असाल तर विश्वाचा संसार पाहत असताना सत्य, न्याय, नीती आणि धर्म सात्विक भक्तीचे भक्त करतायत, त्या भक्तांना सुद्धा तुम्ही दर्शन द्यायला हवंय. मग ते केव्हा? त्याच्या परमदाच्या वेळी लेखातला जातो त्यावेळी त्याला दर्शन जरूर देतील. पण प्रत्येक गोष्टीला वेळा मर्यादा आहे. माणसाचे आयुष्य मर्यादा सुद्धा मर्यादित आहे. आणि त्या भक्तानं त्या माणसाला भक्ती केली असेल आणि वेळेत सहज का त्याला दर्शन तुम्ही देवताने दिलं नसेल, भक्तीचं तेज जर का त्याला दिलं नसेल तर मनुष्य प्राणी मरून मोकळा होईल. केवळ त्याचा प्रारब्ध ठरला जातो, त्याचा जन्म मरणाचा वृत्त प्रारब्धात लेखन केलं. मग तेच प्रारब्ध राजा हुमायूनच्या बाबतीत आहे, कारण त्याने हरिजनी ग्रंथ साकार करावं आणि त्या हरिजनी ग्रंथासाठी त्याचं पुण्य त्याला प्राप्त करावं, आणि तेच मी करतोय. अर्थात या देवतत्वाला मला एकच सांगायचंय, माझ्या या अयोध्येत तुम्ही राहता कामा नये. कारण आता मला देव देव म्हणून तुला पूजला, आणि या देवाची उत्तर पूजा केल्याशिवाय राजा रुक्माला जाणार नाही. मलाही माहिती ज्या या कल्पविकल्पाच्या देवतेने तुझ्या या प्रवेश केलाय, तो केवळ अल्पविकल्प घालवी, त्यावेळी मी माझा उद्दिष्ट साधून मग आहे का देव हो? माझ्या देवाची भक्ती करत असताना, जे माझा देवरूप मला प्राप्त करत असताना मोठा जो प्रसंग होऊ द्या, त्या प्रसंगाशी सुसंग राहील. आलेल्या प्रत्येक संकटाला धैर्य नको नाही, आणि मला माझा देव प्राप्त करून घेणं. कोणत्या तऱ्हेने तुझा उद्दिष्ट पूर्ण करतोय हे कल्पविकल्पाच्या देवतेला माहित आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतोय, काळ आल्याशिवाय वेळ येत नाही, आणि काळ आणि वेळेची संगत घातल्याशिवाय प्रत्येक माणूस सुखी होत नाही. मग तो जर का नसाल तर माझ्या वैकुंठीच्या नारायणाचा एक तत्व आज माझ्या समोर आहे, आणि त्याच तत्वाला नमस्कार
आपला नाही विचार बदलला नाही, विचार कायम आहे. मी माझ्या हट्टापासून, माझ्या ध्येयापासून किती संकट येऊ द्या, मी दूर जाणार नाही. युद्ध एकाच गोष्टीसाठी थांबवलंय. असं म्हणतो आतापर्यंत तुम्ही पाहिलात ती माझी शक्ती, पण याच्या पुढे तुम्हाला मी दाखवणार माझी भक्ती. भक्ती कारण जी मी भक्ती एकनिष्ठतेने करतो त्या भक्तीवर माझा विश्वास आहे. उशीर लागेल पण माझी भक्ती आणि त्याच भक्तीचा विजय होणार याची कल्पना. कारण माझा त्या देवावर विश्वास आहे, माझ्या भक्तीवर विश्वास आहे. म्हणून याच वेळी मी जर का खरा व्रतस्थ असेल, एवढंच नव्हे तर ज्या मातृपितृ देवतेच्या हिरण्य गर्भापासून माझ्या पित्याची जडणघडण केली, त्याच माझ्या आई वडिलांची पुण्याई जर का खरी असेल, एवढंच नव्हे तर माझ्याप्रमाणे माझी लाख प्रजा आज व्रतस्थ आहे. या प्रजाजनांची पुण्याई जर का माझ्या पाठीशी असेल, एवढंच नव्हे तर का तिच्याशी मी लग्न केले, तिच्याशी मी विवाहबद्ध झालो, त्याच माझ्या पत्नीची पुण्याई आज जर का खरी असेल आणि मी केलेली भक्ती, त्या भक्तीत जर का महत्व असेल, तर याच वेळी त्या भक्ती तत्वाचा योगा करून या देवदत्ताला मी बदल करतो. हे असं कसं भक्तीत महत्व आहे. देवावरील कल्पविकल्पाची देव वास्तविक हा तुम्ही विचार करायला हवा होता. तो कोणता असेल? राजा असा प्रसंग याच्यापूर्वी काही वेळा तुमच्या मागे आला होता. एकच तू भक्ती केलीस, हो व्रतस्थ आहेस. हो. आता असं कर, काय या कल्पविकल्पाच्या देवतेची मुक्तता कर. मुळीच नाही, जाऊ दे, मुळीच नाही. असू दे रे, मुक्तता होईल मी देवता आहे रे. पण केव्हा? केव्हाही तुझ्या या नगरीत प्रवेश करणार. माझं व्रत पूर्ण झाल्याच्या नंतर. चुकून चुकलो तरी यावेळी इथं पाहणार सुद्धा नाही. हे पहा, हो. तुम्ही किती ओरडलात, मी दैवी तत्व आहे म्हणून सांगितलात, जाऊ दे. तरी यावेळी तुम्हाला सोडायला मी मूर्ख नाही. जाऊ दे. कारण आतापर्यंत काही वेळा अशी परिस्थिती तुमच्यावर आली, पण त्याच्यातून तुम्हाला काही नवीन सुचलेलं नाही. ते आहे त्याच पावलावर पाऊल ठेवून पुन्हा शब्दाचा खंड पाडण्यासाठी आलात. याच्यासाठी तुम्हाला इथंच अयोध्येत राहावं लागेल. कुठे देवतांच्या नादी लाग. असू दे रे. का? मुळीच नाही. यावेळी मी तुम्हाला कुठं ठेवणार आहे माहितीये का? मुक्तता माझ्या राज्याच्या सीमेबाहेर. आणि ते सुद्धा कुठं असेल? त्या ठिकाणी. तेच स्थान तुमचं.